पेणमधील नाक्यावर दुकानासमोर गाडी लावण्याच्या वादातून झालेल्या किरकोळ भांडणात एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रोहन संतोष पवार हा 25 वर्षीय तरुण हा आपल्या ताब्यातील KTM बाईक ही नाक्यावरील दीपिका नारळ सेंटर या नारळाच्या दुकानासमोर लावत असताना दुकानदार राजेंद्र बांदिवडेकर यांनी त्याला हटकले आणि दुकानासमोर गाडी लावू नको असे सांगितले. यातून दोघांमध्ये किरकोळ बाचाबाची होऊन रोहन पवार हा रस्त्यावर पडला. यावेळी त्याला दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यावेळी थोड्याच वेळात मृत रोहन पवार याचे नातेवाईक तसेच गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने दवाखान्याजवळ गर्दी केली. काही नागरिकांनी पोलीस स्थानकात धाव घेत आरोपीला अटक करून शिक्षा करण्याची मागणी केली. यावेळी संतप्त जमावाने बांदिवडेकर यांच्या दुकानाची तोडफोड केली. यावेळी पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत जमावाला पांगवले. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.